नमस्कार मित्रांनो, तुमचं माय करिअर पॉईंट या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आरोग्य विभागाचं नुकतंच नोटिफिकेशन आलेलं आहे आणि आरोग्य विभागाचं ग्रुप सी आणि ग्रुप डीचे हॉल तिकीट आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहता की हे जे नोटिफिकेशन आहे तुमच्यासमोर स्क्रॉल होत आहे. बघा, या ठिकाणी आरोग्य विभाग भरतीचं या ठिकाणी 2021चं ग्रुप सी आणि ग्रुप डीसाठीचं लेखी परीक्षेचं जे आहे जाहीर झाली होती आणि याचं हॉल तिकीट हे आलेलं आहे. तर मित्रांनो, हे हॉल तिकीट कोणत्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचं आहे त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे आणि या ठिकाणी हे हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं ग्रुप सीसाठी. येथे लॉग इन करायचं आणि डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेले आहेत 95 13 31 55 35 1992 01 35 50 95 13 500 203. तर मित्रांनो, आता पाहणार आहे आपण की हे हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही ते कसं डाउनलोड करायचं ते पाहायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवात पहिले त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर आपलं हॉल तिकीट हे कसं डाउनलोड करायचं आहे किंवा प्रिंट करायचं याचं मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी तुम्ही डाउनलोड बटनावर गेले की तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल आय डी आहे तो ईमेल आय डी टाकायचा आहे किंवा तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. एका ठिकाणीपेक्षा जास्त जिल्ह्यात जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमचं प्रवेशपत्र हे ऑनलाईन लॉग इन पॅनलनंच डाउनलोड करायचं आहे किंवा त्या ठिकाणी प्रिंट करायचं आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी प्रॉब्लेम येत असेल तर त्यासाठी तुम्ही जे नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी नंबर जायचा आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं ईमेल आय डी येऊन डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं ईमेल आय डीवर हॉल तिकीट आलेलं असेल किंवा त्या ठिकाणी जर आलं नसेल तर तुम्हाला जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर तुम्ही काय त्या ठिकाणी तुमचं करू शकता. नंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरद्वारे सुद्धा तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे. अबाउट विषय असले या ठिकाणी तुम्हाला ह्याची काही लिंक दिलेली आहे. टेक्स्ट मेसेजमध्ये सुद्धा ही तुम्हाला लिंक दिलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही नोंदणीकरण मात्र लिंकद्वारे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. जर मोबाईल नंबरवर जर आलं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये या ठिकाणी ॲडमिट कार्ड सेक्शनला जायचं आहे तुम्हाला डाउनलोडमध्ये. ॲडमिट कार्डमध्ये गेलं की तुम्हाला तुमचे वेगवेगळे जे हॉल तिकीट आहेत या ठिकाणी हॉल तिकीट युजरनेम आणि पासवर्ड टाकून तुमचं लॉग इन करायचं आहे. ॲडमिट कार्ड पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्ड केलं की या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड फॉर प्रिंट फॉर्म या ठिकाणी तुम्हाला क्लिक करेल आणि या ठिकाणी क्लिक झालं की तुम्हाला या ठिकाणी सर्वांसाठी पोस्टसाठी काही ॲडमिट कार्ड तुम्ही काय डाउनलोड करू शकता. मग या ठिकाणी तुमचं जे शिफ्ट असेल त्या सर्व या ठिकाणी तुम्हाला शिफ्ट 2 असेल तर शिफ्ट 2चे सगळे या ठिकाणी तुम्हाला कारागीर, इनाड कारागीर, शिपाई, परिवहन जे काय तुमच्या पोस्ट असतील त्या ठिकाणी वेगवेगळे तुमचे हॉल तिकीट काय या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला चान्स आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही जरी तुम्हाला कुठे समस्या आली असेल तर तुम्ही WOAcademy जे ॲप आहे या WOAcademy ॲपवर तुमच्या सर्व डिटेल्समध्ये सूचना दिलेल्या आहेत. नाहीतर मी नंबर देत आहे माझा 80 10 45 77 60 या नंबरवर तुमचं जो काही प्रॉब्लेम असेल तो व्हॉट्सअप मेसेज मला करून तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व करू शकता किंवा हेल्पलाईन नंबरला मेसेज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, या चॅनलवर तुमच्यासाठी आरोग्य विभागाचे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहेत.